69 आमचो सरस्वती पूजन महोत्सव हो आमचो सरस्वती पूजन महोत्सव हा तो देव काळे परब आमचो भांगर हा आणि गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूल हा यांच्या वतीन साजरो करता। आमचे 7 दिवसाचो हो कार्यक्रम असता। श्री गणेश उच्च माध्यमिक विद्यालयात विद्या मंदिरात म्हणजे पूर्व प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असे आमचे सगळे विभाग आहेत। त्या विभागातर्फे आम्ही दरवर्षी सरस्वती पूजनाचा कार्यक्रम 2 दिवस साजरा करतो। यंदाही आम्ही यावर्षी पर्यावरणपूरक अशी सजावट केलेली आहे। 87 स्टार्ट केला आणि जवळजवळ 91 पासून आम्ही सरस्वती सुरू केल्या। सगळे तरी वेगळेच प्रोग्राम सरस्वती पूजन हिसाब होता आम्ही बरे मोठ्या आनंदान हो सण मने